सर्वप्रथम लकी कांबळी यांना आमच्याकडे एक सप्रेम भेट. पण माझा सर्वात जवळचा सृष्टीस लोक सचिन सायकर स्पेशल पुढे पुढे जाता आणि आपल्या सगळेजण खुश झालेत. थोडा साईडला तर हे बघा आपल्या KXA ग्रुपकडून एक छोटीशी भेटवस्तू, हे टी शर्ट. हे बघा टी शर्ट आपलं कालपासूनच होता, एक टी शर्ट. आणि हे पार्टिसिपेट केलं आणि हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप चांगला होता. पहिली स्पर्धा आहे माझी आणि पहिली स्पर्धेला मी सेकंड विनर आहे. मोरेकर रिअलिटर्सचे मालक आणि आपल्या संपूर्ण स्पर्धेचे स्पॉन्सर, रोख रक्कम ज्यांनी प्रायोजक केली आहे रोख रुपये 50,000 मोरवेकर साहेब आणि अथांग मोरवेकर या दोघांनाही विनंती करतो त्यांचे शुभ हस्ते कोकण एक्स्ट्रीम आंगलर 2025 चा मानकरी आहे हरीश चोनकर. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे परत एकदा डे 2 KXA फिशिंग कॉम्पिटिशनला. तर चला आता जाऊया बीचवर आणि बघूया. काल बऱ्यापैकी कॅच होते, सगळ्यात मोठी कॅच होती आय थिंक काहीतरी 85 सेंटीमीटर, म्हणजेच खरो गिटार फिश. आज बघूया काय गावतात. काल बऱ्यापैकी मासे भेटलेले. आता आजचा बघूया. आज फायनल राऊंड हा. आज 1 वाजेपर्यंत असलेले कॉम्पिटिशन, त्याच्यानंतर दुपारी लंच असतो, म्हणजे जेवण झालं की नंतर बक्षीस वितरण. तर आता आधी बघूया, सगळीकडे फिरूया. आपले एक एक मित्र येतात. लकी येता मागून, लकी पण विचारूया काय भेटला सकाळपासून काय. त्या मी घरी गेलेलो आहे, लकी इकडेच होतो. चला आता आधी जाऊन बघूया. तर आपल्यासोबत असत मालवणी लाईफ. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. आज चालू झाली सकाळीच कॉम्पिटिशन. तिसरा सेशन चालू झालेला आहे, तिसरा सत्र सकाळी 6 वाजता. आणि एक असं होतं की काल जो फर्स्ट रँकला होता गोव्याचा कॉम्पिटिटर, तर तो आता सेकंड रँकला आलेला आहे. आणि फर्स्ट रँकला आज सकाळी जो कॅच झाला तो आता फर्स्ट रँकला आला. हां, म्हणजे कालचा खाली गेला परत, सेकंड रँकवर आला. म्हणजे त्याच्यापेक्षा मोठा आज भेटला. मग सकाळी थर्ड रँक म्हणजे कालपर्यंत कसं होतं की फर्स्ट रँक होता, सेकंड रँकला दोघे जण होते. हां, ते आता थर्ड रँकला गेले. अरे बापरे, म्हणजे आज बघावं लागेल. म्हणजे आज काहीतरी चांगलं होईल. हां, चला बघूया मग. तर हे बघा, आज डे 2 आणि सगळे एंगलर्स इकडे बसलेत, वाट बघतात कोणा काय भेटता. आपण पण पुढे जाऊन बघूया. आज सकाळीच भेटलेत. कालचा रेकॉर्ड आज तोडल्याने या दोघा तिघांनी, तर त्याचे फुटेज भेटले तर नक्की घेऊया कोणाकडून तरी. आणि आता बघूया आपण जाऊन पुढे. तर मित्रांनो, आजच्या दिवसाची इथे आपल्या पहिली कॅच मिळता. आधी 2 झालेले, आता बघूया काय असं आणि किती सेंटीमीटर. वागळी आहे, वागळी. क्वालिफाईंगच्या लेवलची बी नाही ती. अरे तुझा हात काढ जरा. काय मरदा उरू चालले बघ त्याच्या आईला. एक मिनिट जरा थांबा. जरा धर की त्याला नीट, ही बसन झाली. कशी छोटी वागणी, छोटी थोडी मागे घे. लगेच तो नाश्ता भेटला. ए बस एका जागेवर गप. मोठी तरी यायची ग, कमीत कमी 80-90. 80-90 सोडत नाही हलणार ती.
किती बी कर काय बी कर कुठं हा बोट बी जायचं नाही त्यामध्ये. रिलीज गेली. चाल मस्त भेटत मोठी. आयशीला वगैरे बोलावून सांगितलं पाहिजे होतं. तर आज पण नाश्ता करतो, ब्रेड आमलेट. इकडे सगळे फिशिंग करतात. तरी मोठं मासं लागलो. आम्ही तिकडे वरती होतो, धावत धावत दिलं, बघूया काय लागलं. जोरात तर हे करत टाईट मारता इथं. बघूया आता सगळेजण गेले धावत. जोर करता रे. चांगली घ्यायच्या, आरामात खेळा. जाम आहे अरे. याचा रॉडच घेऊन गेलेलो, पाईप पण खूप वाळल्याने एकदम. काहीतरी मोठा नक्की. लांब नेला ना रे. हो ड्रॅग लूज होता काय? रन मारला, रन मारला, रन मारलेला. पाईपच घेऊन गेलो होतो काय. रन मारलाय म्हणजे ट्रिव्हली असेल असण्याचे चान्सेस. अमोल धावता बघतो. साधारण 1-1.5 किलोच्या वरची ट्रॅव्हली असेल जर रन मारते. किंवा वागळे. युट्यूबर आरुश्री सावंत, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा पुन्हा एकदा. झालं नाही, आजच साजरा करतो तुमचं. काल मला गावलाच नाही तुम्ही. आणि हिचा नवरा बर्थडे असू दे, अॅनिव्हर्सरी असून हा आमच्या इकडे मासे पकडतोय. हा चालेल ना. तुला वाटतंय ना तुझा नवरा सेफ हँड्स मध्ये? हे सेफ हँड बघितलं. हे आमच्या बरोबर रवत जा, समजलं ना. हा तुमका नाही, काल इला लंका जाता मग. बसली बसली मोठी अरे. वागळे रॉड खाली घेऊन घ्या, रॉड खाली घ्या, रॉड सरळ करा आणि पाठी घ्या. हा येऊ दे पाठी. शिंगडे येऊ द्या. शिंगडे शट. आईला एवढ्या जवळ येऊन शट. बॅड लक त्यांचा, मिस झाला. होईल होईल गेम होईल. अरे नाहीतर काय. आणि दिसली ना रे सरळ सरळ. तर मित्रांनो बॅड लक म्हणायचं यांचं. एवढी मोठी चांगला कॅच होता, लाईन तुटली आणि गेला. छोटी मग 4 घ्या. छोटी वागळी आहे वागळी. टोटल 100 छोटी वागळी. आतापर्यंत झालेले आहेत. छोटी वागळी लागली बघ.
किती 24 सेंटीमीटर तो लागलेला होता म्हणजे तो ती सगळी हालचाल नव्हती हात लावून टाकली 24 सेंटीमीटरची लागली. तर मित्रांनो आपल्याकडे पुन्हा एकदा पराग आपल्यासोबत आणि आम्ही जातो आता परत बीचवर. बघूया आज कोणा काय कॅच होता. सकाळ तर एक झाली, एक दोन झाली, एकाची गेली. आता बघूया आता थोड्या वेळात कॉम्पिटिशन संपत आणि त्याच्यानंतर बक्षीस वितरण वगैरे असतं. तर आता आधी बघूया खाली जाऊन काय आपल्या कोणा काय गावला काय. आता बहुतेक जण गेले. हो खाली झालं इकडचे सगळे गेले बहुतेक. थोडे जण असत ट्रायल करतात शेवटी काय गावता काय. आता बघूया कोणा काय झाला काय कॅच. दादा बोला. सकाळपासून काय रिझल्ट म्हणजे आम्ही साधारण 9-10 वाजेपर्यंत होतो. त्याच्यानंतर मग आता इथे गिटार फिश झाली होती. अच्छा ती 87 सेंटीमीटर. किती नंबरला झालेली? ती 78ला झालेली. 78ला. 78. अच्छा आणि दुसरी एक पुढे झाली ती काहीतरी 7-8 नंबरला काहीतरी एक स्टिंगरे होती. अच्छा ती 65 समथिंग सेंटीमीटर. ओके हां. आज हायेस्ट कोण आहे? हायेस्ट आता एक तर स्टिंगरे, त्याच्यानंतर असं वाटतंय की ही गिटार फिश ही इकडे 68 वाली. 66 ओके. हो. आता इकडचे मला वाटतं बहुतेक जण हे गेले वाटतं आता almost तिकडे. आता हां तर बंदच होणार ना 1 वाजता बंदच होणार ना. तुमचं नाव कसं? मी अमित ठाक. आम्ही मुंबईचे. ओके थँक्यू. चला. हो. पराग तू नाही केला व्हिडिओ? आता डायरेक्ट सत्कार समारंभ बक्षीस वितरण. तर मित्रांनो इकडे ही बक्षीस आहेत. हे बघा हे सेकंड रनरअप एवढं सामान आहे. हां हे फर्स्ट रनरअप. आणि हे विनरसाठी. अशी बक्षीस आहे ते बघा. इकडे मागे पण ठेवले आहेत ते बघूया कशासाठी आहेत ते. तर मित्रांनो तिकडे फर्स्ट रनरअप, सेकंड रनरअप आणि विनरसाठी बक्षीस आहेत. तशीच इकडे फर्स्ट कॅच, लेडी एंगलर्स ऑफ द इयर्स अशा प्रकारे बघा बक्षीस आहेत. ती पण चांगली आहे बघा. भरपूर आहेत. असे सगळे इकडे बक्षीस आहेत आणि अजून काही ॲड करतायत त्याच्यात. चालू आहे त्यांचं काम. तर सर्व युट्यूबर्स चालू नाही केलं 1 सेकंड सर्व युट्यूबर्सला मी एकत्रच ब्रीफ देतो की आता पुढे काय. स्पर्धा संपन्न झालेली आहे तर पुढे काय. तर सर्वप्रथम KXAच्या वतीने म्हणजे कोकण एक्स्ट्रीम अँगलर्सच्या वतीने तुम्हा सगळ्यांचे फार फार आभार मानतो मी. कारण का ह्या ज्या गोष्टी आहेत या चांगल्या गोष्टी आहेत. या पर्यटन विकासासाठी चालना देणाऱ्या गोष्टी आहेत. या स्पर्धा आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही तुमच्या माध्यमातून पोहोचवत आहेत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर आता 3 सत्रात चालणारी 20 आणि 21 तारखेला 3 सत्रात चालणारी स्पर्धा आता संपन्न झाली आहे. दुपारचे वाजलेत 1. आता जे स्पर्धक आपल्याकडे आलेले आहेत त्यांच्या सगळ्यांची जेवणाची व्यवस्था आपण केलेली आहे आणि ठीक 3-3:30च्या दरम्यान या ठिकाणी प्राईज डिस्ट्रीब्युशन म्हणजेच आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करणार आहोत. त्या अगोदर आपण अजून काही प्राईज लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो ज्याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसऱ्या नंबरचं तर आहे, लेडी अँगलरचं आहे, हायेस्ट कॅचचं आहे, असे बरीच बक्षिसं तर आहेत. पण आपण एक लकी ड्रॉ सर्वांसाठी ठेवलेला आहे आणि त्याच्यात देखील आपण 3 लकी ड्रॉ काढणार आहोत. आणि प्लस आपण एक छोटीशी इथे स्पर्धा घेणार आहोत ती म्हणजे लॉंग कास्ट. लॉंग कास्ट म्हणजे काय असतं, जेव्हा आपण एखादा मासा पकडण्यासाठी कास्ट करतो तर तो ज्याचा लांबपर्यंत जाईल, जे काय आपण हुक लावणार आहोत किंवा वेट लावणार आहोत ते वेट लांबपर्यंत जो कास्ट करेल त्याला देखील आता आपण बक्षीस ठेवलेलं आहे.
तर या सगळ्या छोट्या छोट्या स्पर्धा पण आपण ठेवल्यात, लकी ड्रॉ ठेवल्यात आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता संपन्न होणार आहे. आज पुन्हा एकदा जेवू आम्ही इलो कॅप्सूल रिसॉर्टला. आणि आज काय काय हा चिकन हा चिकन रसो नाही वाटतं ना, हे काय अंडा, अरे आय थिंक अंडा, सोलकढी, चपाती, काकडी, कांदो, हे असं. काल मासे होते, काल मासे मजा येईल ना रे. बरं कालचं जेवण एक नंबर होतं ना. कालचा मच्छीचं कसं होतं अमोल? एक नंबर. आता खा ना. चला तर आमचं जेवण झालं. अमोल कसं होतं जेवण? पहिली जेवण एक नंबर. मागच्या वेळेस पण मस्त होता, ती टेस्ट आता होती हा आरुश्री. परत बरोबर. सोलकडी एक नंबर ना, पण सोलकडी एक नंबर. परागने एवढी ग्लास 3 पिल्यान आणि मी अख्खी 3 ग्लास आणि मी एकच. काय पिलंच ते पिलंच मला मस्त पिल्यान, पण बरं मस्त होता ना. टोपी उलटी घाल नको, सरळ घाल. तर मित्रांनो आता 3:15 3:30 होतील आणि इकडे आता बक्षीस वितरण होईल. जी फिशिंग कॉम्पिटिशन झाली त्याचा बक्षीस वितरण होतं ना. आता सगळेजण जमतात, जेवण वगैरे झाले, सगळेजण जमतात, सगळे एका ठिकाणी येईल की थोड्याच वेळात चालू आहे. नंतर बघूया मग कोणाचा फर्स्ट नंबर आहे तो. पुरतीतलं सामान आहे साहिल. इथे त्या टेबलला कोण बसलंय? तिकडे कोणतरी बसा, काय मिक्स करून कळणार कसं? इकडे आता लॉंग कास्ट फिशिंग म्हणजे आता ज्याचं जास्त लांब आहेत त्याचा नंबर आहे रॉड मारायचा लॉंग कास्ट. बघूया आता कोण आता इकडे मारतील. पाण्यात नाही मारतले, इतकं जास्त लांब आहेत तेवढं हे होईल. गेलो तो बरं, खूप पुढे गेलो, खूप पुढे, भरपूर. तो बघ, अरे बऱ्यापैकी गेलो ना, खूप पुढे गेलो. तो फ्लॅग लावलेला आहे, पहिलं फ्लॅग आहे त्याच्या बाहेर गेलो. झालं की मला हात वर करून सांग. आशिष मेत्रे चेक त्याच्या मागेच पडलो, फ्लॅगच्या जरासं मागे पडलो ना. तो पुढे आणि एक नंबर वाढत नाही तर आता नंबर तो रेडी झालेलो. आता याच्या पुढे गेलो कोण तर तो फर्स्ट नंबरला येतो लोक, तो त्याचाच नंबर. मग हो भारी मारता. हा त्याचे 3 कॅमेऱ्यात म्हणून तर क्लिअर दिसता एकदम. हया ते मेला हयच मारले. अरे देवा, आमका वाटलं ह्याच्या बाहेर जातो लो. मित्रांनो ह्या फ्लॅगच्या पुढे बघा इथे टाकल्या मस्त मंदार. भारी आहे हाय स्कोर. काय मंदारला कॉन्फिडन्स होतो कडक कॉन्फिडन्स. हा टाकता बघलं चांगलं ना मग. आता त्याच्या पुढे येलो आम्ही. नंबर इलो बघ, झेंडू पुढे येलो बघ. हे इकडे झेंडू आता एक पुढे शिफ्ट झालं इथे. हां मस्त बॉल. हां नाही बॉलवरच जा, बरोबर मस्त. आता तू लाईन मारला म्हणजे येतो हा परत. बघ नाही. अरे अरे जरा येणार असता, जरा जोर लावताना ते येणार असतो. मालक शेखर बोरवेकर सरांना विनंती आहे, आपण आमच्या व्यासपीठावर येतो.
त्यानंतर सत्यवान परब साहेब यांना देखील मी विनंती करतो, त्यांनी देखील आमच्या व्यासपीठावर यायचं. त्याचबरोबर निलेश पळासीकर साहेब आणि अथांग मोरवेकर यांनाही विनंती असते, आपण देखील यायचं. त्याचबरोबर मयू पाटकर साहेबांमुळे ही स्पर्धा या तळाशील गावामध्ये पार पडते. त्यानंतर तहसील गावचे सरपंच, ग्रामपंचायत सरपंच यांनाही विनंती आमच्या व्यासपीठावरून असं असं व्हायचं. त्यानंतर ज्येष्ठ उद्योजक संतोष वाकडे साहेब यांनाही विनंती, आपण देखील आमच्या व्यासपीठावर यायचं. त्यानंतर गुरु श्रीदेव वागेश्वर रामेश्वर आई भद्रकाली आणि ज्यांनी स्वाभिमान दिला ते छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांना वंदन करून मिरुत्विक धुरी KXA 2025 मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आपण पोहोचलो शेवटच्या सत्रामध्ये म्हणजेच प्राइज डिस्ट्रीब्युशनला आणि गेले 2 दिवस डोळ्यात तेल टाकून 3 सेशन मध्ये हा संपूर्ण ही स्पर्धा चालू आहे. असं म्हणतात पेशन्सचं दुसरं नाव म्हणजे अँगलर्स, आणि हे अँगलर्स गेले 2 दिवस या स्पर्धेमध्ये अतोनात प्रयत्न करतात आणि आता रिझल्ट तुमच्या समोर आहे. तर तत्पूर्वी या संपूर्ण कार्यक्रमाअंतर्गत गेले 3 महिने जास्तीत जास्त या स्पर्धेसाठी मेहनत घेतली आहे. तर आणि जे खाचखळगे आले, जे अडथळे आले, पण त्यामधून सुद्धा ही स्पर्धा यशस्वीरित्या पार करण्यामध्ये यावर्षी ज्याचा मोलाचा वाटा आहे त्याला मी विनंती करतो, लक्ष्मीकांत कांबळे मालवणी लाईव्ह चॅनलचे संचालक, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सगळ्यांचं स्वागत करण्याबद्दल माझं छोटं मनोगत का व्यक्त करतोय, कारण का ही स्पर्धा संपन्न करण्यासाठी KXA अनेक वर्ष मेहनत घेते, पण ती मेहनत आता कुठेतरी लोकांच्या समोर येते. यूट्यूबच्या माध्यमातून असू दे, इतर प्रसार माध्यमांच्या मधून असू दे. आणि जर तुम्ही बघाल तर पैशाचं ढोंग करता येत नाही, हे खरं आहे. या सगळ्याच्या स्पर्धा संपन्न करण्यासाठी आणि खूप चांगल्या रीतीने संपन्न करण्यासाठी बरेच दात्यांची गरज असते. आणि हे जी लोक माझ्या मागे बसलेली आहेत ही आपल्या KXA फॅमिलीसाठी सगळे उभी आहेत. तर एकदा जोरदार यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ दे. आणि यापुढे देखील ही लोक आपल्यासाठी उभे आहेत. आमचे KXAच्या माध्यमातून आपल्या सिंधुदुर्ग असेल किंवा आपला कोकण पट्टा असेल, तर हा संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये स्पोर्ट्स फिशिंगला कशी चालना देता येईल, इंटरनॅशनल लेवलच्या इक्विपमेंट्स असतील किंवा बोट्स असतील, तर त्याचं डिझाईन करून त्या बोट इथपर्यंत कशा आणू शकतो, तर याचा सगळा प्रयत्न आपला चालू आहे. आणि भविष्यात अगदी येत्या 2-3 वर्षाच्या कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टी आपण तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. एवढंच सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा राहिलो. मी पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो की तुम्ही सगळेजण KXA जे आपले आहे कोकण एक्स्ट्रीम अँगलर्स ही एक फॅमिली आहे आणि या फॅमिलीचे मेंबर्स आहेत. जसा सपोर्ट तुम्ही आतापर्यंत आपल्याला केला आहे, या सपोर्टची अपेक्षा आम्ही यापुढेही देखील तुमच्याकडनं करतो. आणि आपण पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पुष्पगुच्छ आणि शहाल देऊन या सर्व मान्यवरांचं स्वागत करणार आहोत. मी विनंती करतो वाडेकर साहेब यांना त्यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मान होतोय. मोरवेकर साहेबांचा सर इथं समोर बघा. पराग वाडकर साहेब यांच्या शुभ हस्ते सर पुढे ना सत्यवान परब साहेब यांचा देखील सन्मान होतोय. सर इथे बघा. प्रफुल्ल जोशी साहेबांचा, त्यांचा देखील मनापासून आभार. मी जवळेकर साहेबांना विनंती करतो त्यांचं शुभ हस्ते सर सेंटरमध्ये सेंटरला. अथांग मोरवेकर यांचा देखील विनंती करतो लक्ष्मीकांत कांबळे यांच्या शुभ हस्ते. सर्वप्रथम निलेश तळाशीकर साहेब यांचा सन्मान होतोय लक्ष्मीकांत कांबळे यांच्या शुभ हस्ते. त्यानंतर अथांग मोरवेकर, त्यांच्याकडनं मग काय दिलं नाही. असणारे सर्व आमचे मार्गदर्शक
त्यांच्यामुळे ही स्पर्धा यावर्षी यशस्वी होते. पण याशिवाय या संपूर्ण स्पर्धेला संपूर्ण कोकणातून महाराष्ट्रातून स्पॉन्सर्स लाभले होते, अगदी ग्लोबली आणि इंटरनॅशनली सुद्धा. तर त्यांचे देखील इकडे उल्लेख करणं तितकंच महत्त्वाचं आहे. सर्वप्रथम इव्हेंट पार्टनर्स ओपन सी फिशिंग टॅकल्स, त्यानंतर फिश ऑन टॅकल स्टोअर, विनायक फिशिंग टॅकल, त्यानंतर ऑफिशियल एनर्जी ड्रिंक. पहिल्यांदा संपूर्ण कोकणामध्ये रिओ बूमने आपल्या या स्पर्धेला स्पॉन्सर केलं होतं. एकदा जोरदार टाळ्या. इंटरनॅशनल लेवलची ही कंपनी आणि त्याने आपल्या KXA या संपूर्ण कार्यक्रमासाठी स्पॉन्सर केलं होतं. त्यांचं ड्रिंक आणि कॅश स्वरूपात सुद्धा. त्यानंतर हायड्रेशन पार्टनर इन्फ्लक्स, स्टाईल स्पॉन्सर क्राफ्टी अँगलर्स, टॅकल पार्टनर्स कास्ट अँड कॅच, ATC, पेन, लक्ष्मी टॅकल, झरेक इनोव्हेशन, मालवणी लाईव्ह, लकी कांबळे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर अमोल सावंत ब्लॉग्स यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या. मंदार शेटिये, AST मास्टर, वाईल्ड एक्सप्लोरर्स, कोकणी लाईफ, मनोहर चव्हाण, विराज वेते, हनु वडकर, स्वर्गीय कोकण आणि सृष्टीज ब्लॉग्स या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळ्या. कारण तुमची ही छायाचित्र आणि तुमची मेहनत यांनी टिपलेली आहे आणि ती त्यांच्या पद्धतीने तुमचा दृष्टिकोन संपूर्ण जगासमोर मांडणार आहेत. आणि KXला तुमची एक आठवण म्हणून नेहमी यूट्यूबवरती ते ठेवणार आहेत. धन्यवाद. आणि हॉस्पिटॅलिटी पार्टनर या संपूर्ण 2 दिवसामध्ये आम्हाला मिळाली होती म्हणजे आर्यवर्त रिसॉर्ट, त्यानंतर बनियान ट्री हॉलिडेज आणि तारकर्ली सी होम. या सर्वांचे मनापासून आभार मानतो आम्ही KXA कडून. आणि आता प्राइज डिस्ट्रीब्युशनला आपण सुरुवात करणार आहोत. KXA आणि अँगलर्सची स्पर्धा एका बाजूला म्हटली जाते कारण क्रिकेट असू दे, मॅरेथॉन असू दे, सायकल मॅरेथॉन असू दे किंवा कुठला फुटबॉल असू दे किंवा व्हॉलीबॉल असू दे, कारण सगळ्या स्पर्धा या जमिनीवरती होतात. मात्र आपली अँगलर्सची एक स्पर्धा आहे जी जमिनीवरती राहून आपण समुद्राशी झुंज देतो. आपलं लक्ष आपल्याला दिसत नसतं, फक्त जाणवत असतं आणि त्या जाणवण्यावरती आपल्याला आपली स्पर्धा पूर्ण करायची असते. त्यामुळे या अँगलर्ससाठी एकदा खरंच दाद द्यावी लागेल. आणि असं म्हटलं जातं अँगलर्सची परिस्थिती ही प्रियकरासारखी असते. ते फक्त घरी टाकतात पण घरीला कोणता मासा आणि कधीला गेले त्यांना माहीत नसतं. अशी परिस्थिती आपल्या अँगलर्सची असते. आणि आपण आता प्राइज डिस्ट्रीब्युशनकडे वळूया. 2025चा हा रिझल्ट अँगलरसाठी अथांग मोरवेकर याच्यासाठी KXA कडून एक स्पेशल बंदर जाधव यांच्या शुभ हस्ते त्यांच्याकडून ही मायाची भेट देत आहेत अथांग मोरवेकर याला. आवड म्हणून सुद्धा चालेल. धन्यवाद. सर्वप्रथम विजेता आहे अप्रिसिएशन अवॉर्ड धैर्यशील अवसरे, धैर्यशील अवसरे, अथर्व अवसरे. दोन्ही गेले, दोघेही कोल्हापूरवरून आले होते. मात्र या दोघांसाठी एकदा टाळ्या वाजवूया. तर अँगलर्सची आवड तुमच्या आजूबाजूला समुद्र असो नसो, मात्र अँगलर्सची आवड त्यांना कुठल्याही समुद्रापासून किंवा नदीपासून अडवत नाही. ते प्रत्येक स्पर्धेला त्या ठिकाणी हजर असतात. या दोन्ही कोल्हापूरच्या वीरांचं KXA कडून पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. यंग अँगलर्स डॉक्टर परांजपे यांच्या शुभ हस्ते अवॉर्ड देतोय. KXA 2025चा यंग अँगलर अवॉर्ड जातोय आभा आलेकर. आभा सुद्धा गेले कित्येक दिवस या स्पर्धेसाठी मेहनत घेते आणि गेले 2 दिवस सुद्धा ती संपूर्ण स्पर्धेसाठी जिथे कोणी हात मारेल तिथे उपलब्ध असते. अशा पद्धतीचं आबाचं हे प्रेम अँगलर्सवरचं आणि या स्पर्धेवरचं. धन्यवाद आबा. भविष्यामध्ये अँगलर्स म्हणून तुला आयडियोलॉजी मिळावी आणि यासाठी खूप खूप शुभेच्छा. नासिरबाईंना विनंती करतो त्यांचे शुभ हस्ते. लेडी अँगलर आणि विजेती आहे KXA 2025 लेडी अँगलर आहे सोनल चव्हाण फ्रॉम रत्नागिरी. टाळ्या झाल्या पाहिजेत. पुढील अवॉर्ड
डॉक्टर जोगळेकर यांच्या शुभ हस्ते और आहे केक से एंगलर ऑफ द ईयर, केक से एंगलर ऑफ द ईयर, कोकण एक्स्ट्रीम एंगलर ऑफ द ईयर 2025 चा मान मिळतोय कोणाचं? सुशील खांबळे. तसं नाही कळला तर त्यांनी ह्या काय रेग्युलर होती म्हणजे संपूर्ण वर्षभराचं डेडिकेशन, कॅचेस, तुमचं डेडिकेशन जे असतं ते सर्व बघून हा अवॉर्ड दिला जातो आणि ह्या अवॉर्डसाठी खरंच खूप रिसर्च आणि पाहून करावी लागते आणि तो मान आमच्या सुशीलने मिळवला. एकदा जोरदार टाळ्या सुशीलसाठी झाल्या पाहिजेत. फर्स्ट कॅच फर्स्ट कॅच ज्याने सगळ्यात पहिल्यांदा श्री गणेश कला स्पर्धेचा, पाहूया कोण आहे, कदाचित तो सगळ्यांना माहितच असेल. फर्स्ट कॅच KX से 2025 आहे अक्षय शिवलकर. एका मिनिटात पाहिजे, पहिल्या मिनिटात. अभिनंदन अक्षय. पुढील प्राइज आहे, पुढील अवॉर्ड आहे मॅक्झिमम कॅच. निलेश तळाशीकर साहेबांना विनंती करतो, त्यांचे शुभ असते. मॅक्झिमम कॅच आणि विजेता आहे अनिकेत निरोखेकर. किती मॅक्झिमम किती 5 कॅच 33 पॉइंटने अनिकेत या रँक मध्ये पुढे आला आणि अनिकेत निरोखेकर मॅक्झिमम कॅच. सेकंड रनर अप, थर्ड प्राइज गोज टू KX से 2025. सेकंड रनर अप आहे मनोज शिरोडकर. सेकंड 30,000 रुपये. आणि हे गिटर फिश त्याने कॅच केला होता 85 सेंटीमीटरचा. एकदा जोरदार टाळ्या मनोजसाठी झाल्या पाहिजेत. 2 दिवस 3 शिफ्ट मध्ये का घेऊ पाहिजे ना. सेकंड रनर अपचा या ठिकाणी KX ने उपलब्ध करून दिला आणि आमच्या स्पॉन्सर्सने उपलब्ध करून दिला. एकदा जोरदार टाळ्या पूर्ण. स्पर्धेतील द्वितीय क्रमांक मोहित पटकरांना विनंती करतो, त्यांनी मेडल द्यायचं आणि मी सत्यवान सरप साहेबांना विनंती करतो, त्यांचे शुभ असते तर प्राइज डिस्ट्रीब्युशन होईल. कोकण एक्स्ट्रीम आंगलन्स 2025 सेकंड. द्वितीय क्रमांक ज्याने गिटार शार्क 86 सेंटीमीटर पकडली अनिमेश मोते. रोख रुपये 40,000 बोनेकर डेव्हलपर्स पुरस्कृत. बोनेकर डेव्हलपर्स पुरस्कृत रोख रुपये 40. फर्स्ट रनर 40,000 रुपये कॅश आणि इक्विपमेंट. आता सर्वांचे डोळे, नजरा आणि मोबाईल टवकारल्यात, अगदी खालच्यांचे पण, कारण शेवटचं बक्षीस आपण देतो. गेले 3 महिने या संपूर्ण स्पर्धेची जो काय लेखाजोखा आणि जी काय आयोजन चालू होतं त्यासाठी हा संपूर्ण घाट गाठलेला आणि त्याचे आम्ही सर्वजण साक्षीदार होतो.
या तळाशीलच्या सुंदर अशा समुद्र किनाऱ्यावरती 2 दिवस KXA चे सर्व अँगलर सर्व जवान आपल्या संपूर्ण प्रेरणाशक्तीने आणि पेशन्सने काम करत होते आणि मोरेकर रिअलिटर्सचे मालक आणि आपल्या संपूर्ण स्पर्धे स्पॉन्सर रोख रक्कम ज्यांनी प्रायोजक केली आहे रोख रुपये 50,000 मोरवेकर साहेब आणि अथांग मोरवेकर या दोघांनाही विनंती करतो त्यांचे शुभेच्छा. कोकण एक्स्ट्रीम अँगलर 2025 चा मानकरी आहे हरीश चंदकर. 69 सेंटीमीटर आणि त्याच्यापेक्षा जास्त पॉईंट्सनी चंदकर साहेबांनी आपला करिश्मा करून दाखवला आणि मला वाटतं त्याच माशाची त्यांनी खाल काढून पॅन्ट बनवली आणि ती पॅन्ट घालून ते आले. एकदा जोरदार टाळ्या चंदकर साहेबांसाठी. आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ग्रुप फोटो विजेता बरोबर होतो. खूप खूप अभिनंदन चंदकर साहेब. थोडे साईड या साईड फर्स्ट प्राइज विनर अथांग नागरिकांसाठी आणि बरब साहेबांसाठी खूप खूप धन्यवाद. पुस्तकांचे मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आमच्याकडून काही छोट्या चुका झाल्या असतील किंवा कुठली गैरसोय झाली असेल तर ती त्यांनी मोठ्या मनाने मानून आम्हाला सहकार्य केलं. त्यानंतर मी आभार मानतो आमचे सर्व स्पॉन्सर्स आणि तळाशील ग्रामपंचायत यांचे की त्यांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल. आणि या 3 दिवस आम्ही गेले 4 दिवस या गावात राहिलेलो आहोत. तर आम्ही संगम बीच रिसॉर्ट इथे आम्ही उतरलो. तर त्याबद्दल आम्ही संगम बीच रिसॉर्टचे तारी यांचे भरपूर खूप खूप आभार मानतो की त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि बऱ्याच गोष्टीसाठी त्यांनी आम्हाला मदत न मागताही स्वतः पुढे येऊन ती सर्व मदत केलेली आहे. आणि हा इव्हेंट करण्यासाठी आपण गेले 2-3 महिने आपण हा इव्हेंट करण्यासाठी प्लॅनिंग करत होतो. आणि भारतामध्ये सर्वप्रथम आपण इव्हेंट हा ऑनलाईन घेतलेला आहे. आपला ऑनलाईन स्कोअरबोर्ड आपण यावेळेला इंट्रोड्यूस केला होता ज्याच्यावर पूर्ण फेसबुकवर व्हॉट्सॲपवर आणि सर्व सोशल माध्यमावर आपला इव्हेंट लाईव्ह आलेला स्कोअरबोर्ड लाईव्ह आलेला. आणि हे सर्व करण्यासाठी गेले 2 महिने पूर्ण टीम मेहनत घेत होती आणि याच्यात मेन लीड होता अभिषेक आलेकर यांचा. तर त्याबद्दल मी त्यांना सन्मानचिन्ह देऊ इच्छितो स्पर्धेत. की त्याची मेहनत किती आहे या सगळ्या गोष्टी मागे अक्षरशः म्हणायला हरकत नाही की डोळे फोडून काम केले. रात्रभर बिचारा तो या सगळ्या गोष्टीमध्ये असायचा. जोगळेकर माहिती असेल पण आपण डायरेक्ट डॉक्टरच म्हणतो. सो डॉक्टरांची मेहनत देखील तितकीच आहे. सगळीजण खांद्याला खांदा लावून काम करत होती आणि यापुढे देखील करतील. मी परागला विनंती करतो की आपण त्याचा सन्मान करावा. सन्मान चिन्ह देऊ. डॉक्टर जोगळेकर आपल्याला विनंती आहे की आपण 2 शब्द आपले व्यक्त व्हावे. सुरुवातीला पहिल्या 1-2 टुर्नामेंटमध्ये मी पार्टिसिपेंट होतो. नंतर मग या सगळ्या मंडळींनी मला ॲडमिनमध्ये सामावून घेतलं. खरं तर यांचे सगळ्यात जास्त कष्ट आहेत. मी आपला एक ज्येष्ठ मेंबर म्हणून आपला टेळा लावायचा असतो. खरं तर हे सगळे अत्यंत खूप कष्टानं आणि दिवस रात्र काम करत असतात. थोडाफार हातभार लावायचा आम्ही आमच्या परीने प्रयत्न करत असतो. ही सगळी टुर्नामेंट ज्यावेळेला घडती त्यावेळेला आमचा एक असा अनुभव आहे की KXA मेंबरशी जे जोडले जातात आमचे बाकीचे सगळे टुर्नामेंटमध्ये होणारे पार्टिसिपेंट हे 99% वेळेला कायमच आमच्याबरोबर राहतात. त्यामुळे KXA आता ग्रुप इतका हळूहळू मोठा व्हायला KXA फॅमिलीत आता 250 मेंबर आहेत आणि दरवर्षी त्याच्यात भर पडते. तर मला वाटतं की डे बाय डे आम्ही आणखी उत्तम रीतीने टुर्नामेंट ऑर्गनाईज करून ही फॅमिली अशीच वाढत ठेवू असं मला वाटतंय. धन्यवाद. ऑनलाईन आणि बाकी डॉक्युमेंटेशन सोडलं की त्यानंतर काम चालू होतं ते म्हणजे ग्राउंड लेवलचं स्थानिक लेवलचं आणि ते काम आमचे राजासाहेब करतात. त्यासाठी एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. मी
काकडे साहेबांना विनंती करतो त्यांचे शुभ हस्ते सन्मान होतो रोगे यांचा, लक्ष्मीन रोगे. नेहमी कार्यरत असतात, सगळ्यांनी त्याची मेहनत देखील पाहिलेली आहे. असे आमचे सर्वांचे लाडके पिहू दादा पियुष वाकडे यांचा देखील या ठिकाणी आपण सन्मान करीत आहोत. क्रू मेंबर पियुष वाकडे सन्मान होता सर. खूप मेहनत घेतात टीम मेंबर असतात ते आमचं बरे सांभाळून घेतलं. आणि या संपूर्ण स्पर्धेसाठी गेले 3 महिने स्पॉन्सरसाठी खास करून या ठिकाणी म्हणावं लागेल जो या ठिकाणी राबला, ज्याने ही स्पर्धा पूर्णपणे मनावर घेतली आणि खास करून इथल्या स्थानिकांच्या मनावर बिंबवली आणि त्यामधून देखील नवीन अँगलर्स निर्माण केले. ते म्हणजे आमचे लक्ष्मीकांत कांबळे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्यांच्या या ठिकाणी सन्मान होतो. मी मोरवेकर साहेबांना विनंती करतो त्यांचे शुभ हस्ते लक्ष्मीकांत कांबळे एकदा जोरदार टाळ्या लक्की नावासाठी झाला पाहिजे. संपूर्ण KX मोरवेकर साहेबांचं देखील तितकंच सहकार्य आहे. धन्यवाद. मला वाटतं लॉंग कस्टचं मला वाटतं प्राइज आपल्याला अनाऊन्स झालंय. अथांगला विनंती करतो त्याचं शुभ हस्ते लॉंग कास्ट विनर. त्या संपूर्ण स्पर्धेमधील एकच प्राइज राहिलं होतं. लॉंग कास्ट विनर KX 2025 चा लॉंग कास्ट विनर आहे सूरज बावणे. फ्रॉम रत्नागिरी सूरज बावणे. स्पर्धा लॉंग कास्ट लांब उडवायचो रफार मारली नाही म्हटलं किती मीटर उडायला अजून सांगितलं सर की टेक्नॉलॉजीचा आपण वापर करतो. या अगोदर आपण लकी ड्रॉ जर बघितला सगळ्यांनी तर आपण चिठ्ठ्या काढून या सगळ्या गोष्टी करत होतो. तर आता आपण इथे याला काय म्हणतात स्पिन व्हील. या स्पिन व्हील वर एकदा टॅप केलं की लकी ड्रॉ रोगेसारखं सर लकी ड्रॉ विनरचं नाव येणार आहे. स्पिन आबा तुला विनंती करतो की तुझ्या हस्ते हे स्पिन कर आणि लकी जो विनर आहे त्याचं नाव तू जाहीर कर. 120 मध्ये गेस करा कोण असेल. विराज वाटते नंबर 66 कोण असेल. घनश्याम केशव माळी. नाव घातलं काय ए लकी ड्रॉ विनर. KX कडून हा सेट मिळतोय लकी ड्रॉ साठी. प्रमोद वाळे. जोगळेकर सर यांचे शुभ हस्ते पुढील लकी ड्रॉ. प्रमोद वाळवे. मी नेहमी माझ्या खास मित्राची जो गोव्यावरनं येतो त्याची चेष्टा करत असतो की तू कधी आयुष्यात सलीम मासा पकडला नाही. सलीम मुलाचं नाव अजूनही आलं नाही, त्याच्या पुढचं नाव आलं. सलीम इकडे पण चुकला. त्याच्या नेक्स्ट जो होता त्याचं नाव आलं दीपक गजानन पोद्दार. आहे का इकडे दीपक गजानन पोद्दार. आता त्याला ते तुझ्या नशिबात होतं. मयूर पाटकर साहेबांना विनंती करतो त्यांच्या शुभ हस्ते. नासिर सरांना विनंती करतो त्यांनी पण यायचं. कासन फिशिंग टॅकलचे ओनर आणि मयूर पाटकर साहेब सगळ्यांचा भरपूर मासे मिळाले.
माईक टेस्ट. माझं नाव हरीश सोनकर आणि मी मुंबई येथे राहतो आणि मी कोकण अँगलर्सच्या 5-6 कॉम्पिटिशन केले आहेत. आज पहिल्यांदाच मी विनर झालेलो आहे आणि हा अनुभव माझ्यासाठी खूपच चांगला आहे आणि मी फर्स्ट विनर आहे. आणि हा अनुभव माझ्यासाठी एवढा चांगला आहे कारण रोज नवीन दिवस, नवीन जागा, नवीन फिशिंगचे एक्सपिरियन्स, त्याच्यामुळे मला फिशिंगमुळे बरंच काही शिकायला मिळालं आहे आणि मी रोज नवीन नवीन गोष्टी या फिशिंगमुळे शिकत असतो. पहिल्या क्रमांकासाठी तुम्हाला कोणता फिश भेटला? मला पहिल्या क्रमांकासाठी स्टिंगरे नावाचा फिश भेटला आणि त्याची लांबी होती 69 इंच. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. थँक्यू सर, थँक्यू. माझं नाव अन्वेष चेतन भुते. मी रत्नागिरी शहरात राहतो, मुरवाडा. आणि मी पहिल्यांदाच एक्सेला हे केलं, विजिट केलं आहे, पार्टिसिपेट केलं आहे. आणि हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप चांगला होता. पहिली स्पर्धा आहे माझी आणि पहिली स्पर्धेला मी सेकंड विनर आहे. खूप चांगला एक्सपिरियन्स आणि खूप चांगली मॅनेजमेंट होती. मला खूप आनंद आला आणि ह्याच्या पुढे मी केक्सेला विजिट करणार आहे. कोणता फिश भेटला तुला? मला गिटार नावाचा फिश भेटला. आणि लेंथ काय होती ती? 86. चालेल, तुला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. थँक्यू. हेलो, मेरा नाम मनोज शिरोडकर है और मैं गोवा से आया हूँ. मैं फ़र्स्ट टाइम इस कंपटीशन में पार्टिसिपेट कर रहा हूँ. मतलब मैं लास्ट ईयर से देख रहा था ये यूट्यूब पर कि ये लोग कंपटीशन करते हैं, तो मैंने सोचा इस साल मैं पार्टिसिपेट करूँगा. तो इस साल मैंने पार्टिसिपेट किया था और मुझे 3rd प्लेस मिला है, थर्ड प्राइज़ मिला है. और मैंने गिटार फिश पकड़ा था जो 85 सेंटीमीटर्स का था. आयोजन एकदम चांगलं होतं. मतलब बहुत अच्छा ऑर्गेनाइज किया हुआ था. 2 दिन का फिशिंग टूर्नामेंट था, तो बहुत अच्छे से ऑर्गेनाइज किया हुआ था. बहुत ही डिसिप्लिन तरीके से हुआ था. किसी का कोई इशू नहीं था. मार्शल्स सब कैचेस बराबर से मेजर हो रहे थे. सब एकदम वेल मेंटेन्ड ऑर्गेनाइज, एकदम इतना बड़ा टूर्नामेंट था और इतना शानदार तरीके से ऑर्गेनाइज किया हुआ था. I really appreciate Konkan Extreme Anglers for conducting such a big tournament. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. Thank you, thank you. सर्वप्रथम लकी कांबळी यांना आमच्याकडनं एक सप्रेम भेट. लकी कांबळी, लकी कांबळी, लकी कांबळी, लकी कांबळीला द्या एक सप्रेम भेट द्या. पुढे ऋत्विक धुरी, ऋत्विक रंगकर्मी हे त्याचं इन्स्टा चॅनल आहे. ऋत्विक धुरी जे ज्यांनी आपल्याला समोलोचन या ठिकाणी केलं, सूत्रसंचालन. हा, त्यानंतर सर्वांचे लाडके आणि ज्यांनी दूरवाल्यांना हलवून टाकले अशी रील बनवलेले विराज वेटे. हा, आता ती रेडबॉल साईन केलंय. त्यानंतर स्वर्गीय कोकण पराग कुबल, द मॅन फ्रॉम आचरा. त्यानंतर हनुम हडकर ब्लॉग्स, हनुमंत हडकर, द मॅन फ्रॉम मालवण. माझा सर्वात जवळचा सृष्टी ब्लॉग सचिन सायकर, द मॅन फ्रॉम हडी. जिताडा स्पेशल आणि 3.5, 4, 5 किलोचे जिताडे हँडमेड मध्ये लँड करतो. चलो, त्याच्यानंतर आहे ज्याने लग्नाचा पहिला वाढदिवस केक बायको बरोबर सेलिब्रेट न करता केक सोबत सेलिब्रेट केलाय
अमोल सावंत ब्लॉग्स, अमोल सावंत आणि त्याची वाईफ पण या ठिकाणी आहे. तिला पण आम्ही विनंती करतो की तिने अमोल बरोबर यायचं. ये प्लीज ये. कोणतरी काढेल फोटो तिकडे ये. आणि केएक्स परिवाराकडनं अमोल आणि आरुश्रीला लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सर्वात शेवटी सर्वांचा लाडका, आम्ही 10 लोक एकत्र गेलो तर आम्हाला बरीच मंडळी भेटतात. आमच्या हातात मोबाईल देतात आणि आम्हाला सांगतात आम्हाला मंदार शेट्टीवर फोटो काढायचा, मला फोटो काढा. मंदार शेट्टे उर्फ दरवाजी सुंदर शेट्टे, मंदार शेट्टे. इकडे आपले एक सबस्क्रायबर भेटलेत. दादा कुठून आला तुम्ही? कुठून आलात? मी कोल्हापूरचा आहे, म्हणजे इथलाच आहे वांगणीचा. अच्छा, वालावलकर. मी कोल्हापूरला असतो आहे. आम्ही ट्रिपला तुमचे व्हिडिओ बघता सगळ्यांचे मानलेले आहेत. तुम्ही इथले चुकून कोणाचं नाव राहिलं. तर मित्रांनो, आम्ही आता येऊन पोचलो घरी. फिशिंग कॉम्पिटिशन संपली आज आणि आता येलो घरी. तर आपल्या KXA कडून एक छोटीशी भेटवस्तू मिळाली आहे. ती काय असा ती तुमका दाखवत आहे. चला. तर हे बघा, आपल्या KXA ग्रुपकडून एक छोटीशी भेटवस्तू. हे टी शर्ट, हे बघा टी शर्ट आपलं कालपासूनच होता. एक टी शर्ट आणि ही एक बॅग. आणि त्या बॅगच्या आतमध्ये पण काहीतरी असा, ते पण बघूया. खोल बघू काय काय दाखव काय ते. सर्व काढा काय आता. हे बघ, अरे वा मस्त. हे बघा सगळं फिशिंगचं सामान आहे. हे बघा, हे एक असं बघूया. अजून काय आहे? एक हे आय थिंक कॅलेंडर, 2026चं कॅलेंडर आहे. स्टिकर म्हणजे लावायचं कुठेतरी. दुसरं एक आहे बेडशीट. हे लोअर. अजून काय आहे? हे पण लोअर सूट. यांची तेवढी नावं माका काय माहीत नाही काय काय म्हणतात ते, कारण हे मी जास्त कधी यूज करणार नाही. आता यूज करून बघू काय आपल्या बरोबर. हो एक. आणि हे हुक. आणि काय आहे? काय नाही ना. तर एवढे गोष्टी आतमध्ये होते या बॅगमध्ये. आणि ही बॅग. तर एवढे भेटवस्तू त्यांनी आपल्याला दिल्या नाहीत. तर थँक्यू KXA ग्रुपसाठी. बघा, तर मित्रांनो एवढ्या गोष्टी होत्या त्या बॅगमध्ये. भरपूर आणि खूप किमतीच्या, मला वाटतं 1000-1500च्या वरती किंमत असत त्याची. तर सगळ्यांना पुन्हा एकदा KXA ग्रुपला थँक्स. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.